नमस्कार. आज आपण झणझणीत असं मालवणी मटण बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी पाऊण किलो मटण स्वच्छ धुवून घेतलं आहे. पहिल्यांदा आपण 2 चमचे मीठ घालून घेऊया. त्यानंतर पाव चमचा हळद, 2 चमचे मालवणी मसाला. हे सर्व मटणाला व्यवस्थित लावून घेऊया. 12 ते 15 लसूण पाकळ्या, 1.5 इंच आलं आणि मूठभर कोथिंबीर मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतली. आता ही पेस्ट मटणाला व्यवस्थित लावून मटण अर्ध्या तासासाठी मॅरिनेशनला बाजूला ठेवून देऊया. त्यामुळे हे मीठ आणि मसाले मटणामध्ये व्यवस्थित मुरतील. त्यानंतर 1.5 पेला पाणी घालून 3 शिट्ट्यांमध्ये आपण हे मटण व्यवस्थित शिजवून घेऊया. मटण शिजेपर्यंत आपण मालवणी वाटण बनवतोय. त्यासाठी साहित्य पाहूया. 1.5 वाटी खोबरं, 2 उभे चिरलेले कांदे, 1 चमचा धणे, 2 मसाला वेलची, 2 दालचिनीचे तुकडे, 2 तमालपत्र. पहिल्यांदा आपण चमचाभर तेलामध्ये सर्व खडे मसाले भाजून घेतले. त्यानंतर उभा चिरलेला कांदा आणि खोबरंसुद्धा छान खरपूस भाजून घेतलं. यालाच आपण मालवणी वाटण म्हणतो. मालवणी वाटण हेच मालवणी मटणाचे वैशिष्ट्य आहे. आता हे भाजलेले सर्व साहित्य छानपैकी बारीक वाटून घेतले. इथे हे मटण छान शिजलं आहे. फोडणीसाठी एक बारीक चिरलेला कांदा आणि एका टोमॅटोची प्युरी बनवून घेतली. एका भांड्यामध्ये 2 चमचे तेल घालून पहिल्यांदा कांदा आणि त्यानंतर टोमॅटो प्युरी परतून घेतली. त्यानंतर शिजवून घेतलेलं मटण, मालवणी वाटण आणि 1 चमचा मालवणी गरम मसाला घालून छान ढवळून घेतलं. मटणामध्ये अर्धा चमचा मीठ घातलं. कारण आधी शिजवताना 2 चमचे मीठ आपण घातलं होतं. यामुळे नंतर मालवणी वाटणापुरतंच मीठ घातलं. नंतर वरून कोथिंबीर घालून घेतली. आता आपलं झणझणीत असं मालवणी मटण तयार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.